नमस्कार, बीसीएन न्यूजच्या खास मुलाखत या कार्यक्रमामध्ये मी क्षितिजा देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत पूर्व नागपूरचे आमदार कृष्णा खोपडे यांच्यासोबत आपण लोकसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्याला घेऊन बातचीत करणार आहोत. सोबतच आपण आपणा सर्वांना माहिती आहे की निवडणुकांचं जे एक प्रकारे चित्र सगळीकडे उभं झालंय, लवकरच लोकसभा निवडणुका या येणार आहेत आणि त्याचा रणशिंग देखील फुंकला गेलेला आहे आणि प्रत्येक पार्टी ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहे, त्याप्रमाणे सगळ्यांचा प्रचार आणि प्रसार देखील सुरू आहे. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे आपलं आमच्या या बीसीएन न्यूजच्या खास मुलाखत कार्यक्रमामध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत सर की आपण पूर्व नागपूरचे आमदार आहात आणि पूर्व नागपूरमध्ये आपण अनेक प्रकारचा विकास केलेला आहे. अनेक आपण बघतोय की तिथे सुविधा ज्या आहेत आपण नागरिकांना दिलेल्या आहेत आणि याच्या उद्घाटन जे आहेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झालेला आहे. तर काय सांगाल तुम्ही की तुम्ही काय नागपूरकरांना म्हणजे पूर्व नागपूरकरांना दिलेला आहे या सगळ्या विकास कामांमधून? नमस्कार, मी बीसीएन चॅनलच्या सगळ्या प्रमुखांच्या मनापासून आभार या ठिकाणी मानतो, कारण आपण आज नागपूर शहराच्या विकासासंदर्भात, येणारी लोकसभेच्या निवडणुकासंदर्भात आणि पूर्व नागपूरच्या संदर्भात जे काही आपण डेव्हलपमेंट केलं त्या दृष्टिकोनातून आज आपण मी या ठिकाणी उपस्थित आहोत. पूर्व नागपूर हा 10 वर्ष अगोदर कसा होता, कारण पूर्व नागपूरमध्ये काँग्रेसचं देश आझाद झाला तेव्हापासून पूर्व नागपूरमध्ये काँग्रेसचं राज्य होतं. अनेक वर्षांगिनती 25-25 वर्ष आमदार राहिलेले, 12-12, 13-13 वर्ष महाराष्ट्राच्या कॅबिनेट मध्ये दबंग मंत्री राहणारे त्यांनी पूर्व नागपूरला पूर्ण अंधकारमय सोडून दिलं होतं. गडकरी साहेबांनी पूर्व नागपूरमधून संधी दिली आणि जनतेच्या आशीर्वादाने मी पूर्व नागपूरचा आमदार झालो. आणि आज मी दाव्याने सांगू शकतो का पूर्व नागपूरचा विकास ज्या पद्धतीने आम्ही झपाट्याने पूर्व नागपूरचं डेव्हलपमेंट केलं, पूर्व नागपूरमध्ये अनेक प्रकारचे प्रोजेक्ट आणले, ज्या समस्या होत्या जनतेला जे अपेक्षित होतं मी 100% तर म्हणणार नाही, परंतु 99.99% आम्ही प्रश्न सोडवण्याचं आम्ही काम केलं आहे. 5 वर्षामध्ये जेव्हा देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि गडकरी साहेब हे केंद्रामध्ये मंत्रीच्या रूपाने त्या ठिकाणी त्यांना संधी मिळाली, 2014 ते 2019 पूर्व नागपूरमध्ये पूर्ण चित्रच बदलण्याचं काम आम्ही केलं आहे. आमच्या या दोन्ही नेतृत्वांनी पूर्व नागपूरकडे विशेष लक्ष दिलं, नाही तर तुम्ही पाहत असाल का बा पूर्व नागपूर म्हटलं याने एक असं वाऱ्यावर सोडलेलं पूर्व नागपूर राहत होतं. जे काही प्रोजेक्ट येत होते, जे काही कामं येत होते, लोखंडी ओव्हरब्रिजच्या तिकडेच कामं येत होते, पूर्व नागपूरकडे कोणीच लक्ष देत नव्हतं. परंतु 2014 ते 2019 नागपूर शहराच्या 6 विधानसभेचा तो विकास झालाच झाला, लेकिन झपाट्याने पूर्व नागपूरच्या विकासामध्ये भी भर देण्याचे काम फार मोठ्या प्रमाणात गडकरी साहेब आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून झालं आहे. आज आमच्या वाठोड्यामध्ये आज इंटरनॅशनल लेवलचं सिम्बॉसिक आम्ही आणलं, जे आमचे मुलं मुली जे नाशिक मुंबई दिल्ली फॉरेनला शिकायला जात होते आज आपल्या घरी मुलं शिकतात. त्याच्यासमोर आता इंटरनॅशनल लेवलच्या 87 एकर जागेवर वर्ल्ड लेवलचे क्रीडा संकुल त्या ठिकाणी होत आहे. काही ते अतिक्रमणाचे विषय आहेत ते निपटीन आता लगभग कंपाऊंडवालचे काम त्या ठिकाणी सुरू आहे. पूर्व नागपूरमध्ये भरतवाडा पुनापूर पारडी येथे आम्ही स्मार्ट सिटी आणली. नागपूर शहराचे 2 भाग करून कळमनामध्ये आपण RTOचं कार्यालय, आज हायटेक RTO कार्यालय त्या ठिकाणी तयार झालं. वाठोड्यामध्ये आम्ही 300 बेडचे हॉस्पिटल
ज्याला राज्य सरकारने 187 कोटी रुपये दिले आहे, आणि त्यांच्या त्या हॉस्पिटलचं नाव स्वतंत्रवीर सावरकर आम्ही ठेवलं आहे, आणि लगभग या 10-12 दिवसामध्ये त्याची आम्ही भूमिपूजन करणार आहोत. पुन्हा देवडिया हॉस्पिटल जे मैदान होतं पूर्णपणे बंद होतं, त्याला केंद्र आणि राज्य सरकारने मिळून त्याला 49 करोड रुपये दिले, त्याची आता निविदा प्रक्रिया महानगरपालिकेतर्फे होत आहे. स्विमिंग पूलचं काम आमच्या बगळगंजमध्ये तेही आता निविदेच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. पूर्व नागपूरमध्ये बगळगंजमध्ये ई लायब्ररीचं भूमिपूजन झालं, त्याच्याही कामाची सुरुवात होत आहे. पूर्व नागपूरचा भाग जो आउटर भाग होता, याने लगभग 60-65% आमच्या हा आउटर भाग आहे. त्याच्यामध्ये वाठोडा असेल, भांडेवाडी आहे, भरतवाडा आहे, पुनापूर आहे, चिखली देवस्थान आहे, हे जे आउटर भाग होते त्या भागामध्ये पाण्याची समस्या फार मोठ्या प्रमाणात होती. जेव्हा निवडून आलो तर महिलांचे इतके फोन येत होते का आम्ही स्वतः परेशान होऊन जात होतो, कारण आमच्या भगिनी ह्या टँकरची वाट पाहत बसत होत्या. आणि म्हणून मी गडकरी साहेबाला सांगितलं, फडणवीस साहेबाला सांगितलं की आपण 1-2 काम मागे ठेवू, परंतु अमृत योजनेच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारने मिळून या योजना अगर पूर्व नागपूरमध्ये दिली तर निश्चित स्वरूपात हा प्रश्न झपाट्याने हा प्रॉब्लेम हल होईल. बिलकुल, दोन्ही नेत्यांनी ऐकलं आणि दोन्ही नेत्यांनी मिळून या पूर्व नागपूरमध्ये अमृत योजना कशी येईल, आणि केंद्र आणि राज्य सरकारने मिळून 100 कोटी रुपये पूर्व नागपूरमध्ये दिले, आणि आज मी दाव्याने सांगतो का पूर्व नागपूरचं हे आउटर भाग आहे, याच्यामध्ये आम्ही 99% सगळीकडे पाईपलाईन टाकली, आणि आज आमच्या भगिनी एक बी टँकर मुक्त आम्ही केलं, पूर्णपणे आम्ही टँकर मुक्त केलं, आणि आज आमच्या भगिनी घर बसल्या त्या ठिकाणी पाणी भरतात. गडकरी साहेबाचं स्वप्न होतं का नागपूर शहराला 24 घंटे पाणी मिळालं पाहिजे. पूर्व नागपूरचा 30-35% भाग असा झाला आहे का त्याच्यामध्ये 24 घंटे पाणी मिळतात. काही ठिकाणी आता पाण्याचे टाक्याच्या आता अंतिम टप्प्यावर काम आहे, काही ठिकाणी मेन लाईन जोडण्याचं काम आहे. हे झालं का पूर्व नागपूर काही दिवसांनी 100% ह्या 24 घंटे पाण्याच्या दृष्टिकोनातून होईल. दुसरं पूर्व नागपूरमध्ये सिमेंट काँक्रीटचे रस्ते आम्ही फार मोठ्या प्रमाणात केले. आम्ही ज्या ज्या आउटर भाग आहे त्या शहरी भागामध्ये तर आम्ही कामं करतोच, लेकिन जे लेआउटवाले जे भाग आहे त्या भागामध्ये सिमेंट रस्ते असतील, डांबरी रस्ते असतील, WBM असतील, वेस्ट वॉटर, गडर लाईन, नळाची पाईपलाईन, ही संपूर्णपणे इतक्या झपाट्याने आम्ही प्रोसिजर वाढवले आणि फार मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंटचे कामं आम्ही त्या ठिकाणी करून दाखवले. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून बी आम्ही अनेक प्रोजेक्ट त्या ठिकाणी निर्माण केले आहे. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून स्किल डेव्हलपमेंटचे काम चालू आहे, स्मार्ट पोलीस स्टेशनचं काम चालू आहे, त्या ठिकाणी फायर ब्रिगेडचं काम चालू आहे. जे जे स्मार्ट सिटीच्या प्रोजेक्ट अंतर्गत जे जे विषय येतात ते सगळे कामं आम्ही पूर्व नागपूरच्या याच्यामध्ये आम्ही घेतले आहे. दुसरं आता आमच्या इथं मेट्रो प्रजापती चौकापर्यंत आली आहे, कारण मेट्रो हे पहिले टेलिफोन चौकापर्यंत होती. आम्ही गडकरी साहेबाला विनंती केली तर ते प्रजापती चौक आहे ना पारडी चौकापर्यंत आली. आता सेकंड टप्पा उमियाधामपर्यंत आहे ना, थर्ड टप्पा भंडाऱ्यापर्यंत त्या मेट्रोचा आहे, आणि त्यामुळे जनतेला फार मोठ्या प्रमाणात त्या माध्यमातून बी राहत मिळाली आहे. पारडी ओव्हरब्रिज हा पारडीचा रस्ता हा नागपूर शहरामध्ये सगळ्यात मोठा ॲक्सिडेंटवाला रस्ता होता, आणि येऊन जाऊन दुर्घटना इतकी मोठ्या प्रमाणात होत होती, अनेक परिवार त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले, अनेक आमचे पोरोबार त्या भागातले अनेक मृत्युमुखी पडले. लेकिन दुर्भाग्य आहे का काँग्रेसने एवढे वर्ष राज्य करून छोटंसं काम बी ते करू शकले नाही. गडकरी साहेब केंद्रामध्ये मंत्री झाल्यानंतर 2014 मंत्री झाल्यानंतर मी ताबडतोब गडकरी साहेबाला सांगितलं की आपण एक काम मागे ठेवा, परंतु हा ओव्हरब्रिज हे करणं गरजेचं आहे. आणि मी त्यांचं अभिनंदन करतो पूर्व नागपूरच्या वतीने का गडकरी साहेबांनी ताबडतोब सरकार आल्यानंतर लगभग 700 कोटी रुपये त्यावेळेस 2014, आता तर ते 1000 कोटीच्या वरतं गेले असेल, आणि महाराष्ट्रातला एकमेव असा उडाणपूल झाला का तो 5 दिशेने जाणारा उडाणपूल झाला आहे,
तीन टप्पे आता आम्ही सुरू केले आहेत, दोन टप्पे बहुतेक पुढच्या महिन्यामध्ये सुरू होईल आणि एक महाराष्ट्राचा एक चांगला उडान पूल आमच्या या पारडी भागामध्ये निर्माण झाला, त्याच्यामुळे ट्रॅफिकची समस्या बी अधिकांश प्रमाणे जे प्रॉब्लेम होते तेही हल झाले, लोकाली फार मोठ्या प्रमाणात राहत त्या ठिकाणी मिळाली. पुन्हा मी पूर्व नागपूरमध्ये आता दोन महिने पहिले पूर्व नागपूरमध्ये महाराष्ट्र सरकारच्या वतीने 792 करोड रुपयाचे आपण ओरबीज आणले, त्याची काम तुम्ही अगर त्या रोडने जात असाल, नंदनवन असेल, टेलिफोन एक्सचेंज चौक असेल, लकडगंज असेल, त्या भागामध्ये तुम्ही जात असाल तर त्याची ओरबीजचं काम सुरू त्या ठिकाणी झालं आहे. आम्ही जितकं प्रामाणिकपणे होऊ शकते तितकं प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न आम्ही सगळे प्रमुखांनी मिळून, कार्यकर्त्यांनी मिळून त्या ठिकाणी केला आहे आणि म्हणूनच आज पूर्व नागपूरकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलला आहे. तर अनेक लोक पूर्व नागपूर सोडून बाहेर दुसरीकडे जे राहिले गेले आता पुन्हा आपल्या घरी ते त्या ठिकाणी वापस येत आहे आणि आज प्रॉपर्टीचे रेट बी इतक्या मोठ्या प्रमाणात त्या भागामध्ये वाढले, कारण आउटर भागामध्ये 300-400 रुपयामध्ये कोणी विचारत नव्हतं, आज त्याचे दर 3,000-4,000-5,000 रुपयाप्रमाणे झाले आणि म्हणून काही आमचे चेहरे पाहून बदलले नाही तर आम्ही काहीतरी करून दाखवलं आणि त्याच्यामुळे व्हॅल्युएशन बी फार मोठ्या प्रमाणात वाढलं आहे आणि म्हणून पूर्व नागपूरमध्ये अनेक ओरबीज, जसे शांतीनगर ओरबीज आहे, भांडेवाडी ओरबीज आहे, तुमच्या डिप्टी सिंगलच्या ओरबीजचं काम चालू आहे, डिप्टी सिंगल शांतीनगरच्या ओरबीजचं काम चालू आहे, आता पुन्हा गडकरी साहेबांनी 2 अंडरब्रिज दिले, शांतीनगर तू किनखेडे लेआउटकडे जाणार आहे, भंडारा रोडून सरळ डिप्टी सिंगलकडे जाणार आहे, त्याला 40 करोड रुपये त्यांनी दिले आणि अशा प्रकारचं पूर्व नागपूरच्या जनतेला जास्तीत जास्त राहत कशी मिळेल, पूर्व नागपूरची एकूण एक समस्या कशी हल होईल त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांनी प्रयत्न त्या ठिकाणी केला. ज्याप्रमाणे आता तुम्ही सांगितलं की पूर्व नागपूरचा झपाट्याने विकास होत आहे, तिथे विकास कार्य जे आहेत चालू आहेत आणि त्याचा त्रास देखील नागरिकांना होत आहे, कारण त्यामुळे जे विकास कार्य चालू आहे, काम चालू आहे, त्याच्यामुळे धूळ जी आहे त्या परिसरात मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळते आणि त्यामुळे नागरिकांना आरोग्याशी जे आहे खूप अशा तक्रारी समोर येत आहे, यासाठी देखील काही तुम्ही करताय का त्याच्यावर उपाययोजना? नाही, या ज्या तक्रारी जे तुम्ही विचारला या तक्रारी श्री पारडीच्या रोडवर होत्या, कारण पारडी रोडवर जेव्हा सिमेंट काँक्रीटच्या रस्त्याचं काम सुरू होतं, वरतं ओव्हरब्रिजचं काम सुरू होतं आणि खालतं सिमेंट रोडचं काम सुरू होतं, त्यावेळेस थोड्याफार तक्रारी होत्या, लेकिन आता त्या तक्रारी नाहीसा झाल्या आहे, पूर्णपणे आता पारडी रोड बी सिमेंट काँक्रीटच्या त्या ठिकाणी झाला आहे आणि थोडेफार कामं होते तेही त्या ठिकाणी आता झपाट्याने काम सुरू आहे आणि या तक्रारी आता काही त्या प्रमाणात राहिलेल्या नाही, कारण आउटर भागामध्ये जे कामं सुरू आहेत त्याच्यात तक्रारी येण्याचं काही कारण नाही आहे, कारण हे सगळे गुंठेवारी अंतर्गत लेआउट आहे, गुंठेवारी अंतर्गत सगळ्या लेआउटधारकांनी चुना मारून हे प्लॅट विकलेले आहे, चुना मारून हे प्लॅट विकले आहे, त्याचं काही सँक्शन नाही, त्याचं काही नाही आहे, परंतु त्या भागामध्ये नागरिक मोठ्या प्रमाणात राहतात आणि म्हणून एक जनप्रतिनिधीमधून जी आमची जबाबदारी होती आणि म्हणून जनप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळ्या समस्या त्या भागातल्या हल करण्याचा आम्ही प्रयत्न त्या ठिकाणी करत आहोत आणि म्हणून ही जी आपण म्हटलं आहे ही जी समस्या होती हे मागेच आम्ही त्याचा मार्ग काढून ते सोडवली आहे. आपण बघतोय की मुंबई वगळता इतर सगळ्या महापालिकेमध्ये 4 प्रभागीय सदस्य पद्धती राहणार आहे, काय सांगा याचा परिणाम कसा राहील येणाऱ्या निवडणुकांवर? नाही, कसं आहे, 2017 4 प्रभाग पद्धतीने निवडणुका झाल्या होत्या, त्याची ड्यू 2022 महानगरपालिकेच्या निवडणूक होण्याची आवश्यकता होती, परंतु कालांतराने 19 गद्दारी करून सरकार बदललं आणि त्यावेळेस त्या आघाडी सरकारने पहिले वार्ड पद्धतीने चुनाव घोषित केले, त्यावेळेस त्याची बाउंड्री वार्ड पद्धतीने तयार झाली, मग पुन्हा त्यांच्या आपसामध्ये पुन्हा प्रॉब्लेम आले आघाडीमध्ये, तर पुन्हा मग ते बिल त्यांनी 3 प्रभागाचे आणलं, 3 प्रभागाचे बिल आणल्यानंतर पुन्हा ते त्याची व्यूहरचना पुन्हा सुरू झाली, पुन्हा बाउंड्री त्याची बदलली आणि मग सरकार बदलल्यानंतर आमच्या सरकारने पुन्हा 4 पद्धतीची निवडणुका प्रभाग पद्धतीने घ्यावं असं ठरवलं, तो मामला सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि पुन्हा आता 2 दिवस अगोदर कॅबिनेटमध्ये आणि सभागृहामध्ये 4 प्रभागच्या पद्धतीने निवडणुका व्हाव्या त्या दृष्टिकोनातून आता निर्णय झाला आहे.
परंतु हे निवडणुका घेताना 2017 ची बाउंड्री आणि आता 2024 आहे, या बाउंड्रीमध्ये फेररचना पुन्हा होणार आहे आणि विधानसभेच्या बाउंड्रीच्या आत, कारण मागच्या वेळेस कधी मध्यच्या पूर्वमध्ये होतं, पूर्वच्या उत्तरमध्ये होतं, पूर्वच्या दक्षिणमध्ये होतं, हे न करता आता विधानसभेच्या आतमध्ये प्रभागाची रचना व्हावी आणि त्या दृष्टिकोनातून बहुतेक निवडणूक आयोग आता त्या प्रक्रियेला लागेल. आता फर्स्ट प्रायोरिटी तर आता लोकसभा आहे, लोकसभा होत नाही तर पुन्हा विधानसभेचे येईल आणि त्यानंतर महानगरपालिकेची प्रक्रिया ती सुरू होईल. नक्कीच, ज्याप्रमाणे आपण आता बोलला की आता पहिले तर लोकसभा निवडणुका आहेत आणि याच्यासाठी कशा प्रकारे रणनीती जी आहे तुम्ही आपल्या प्रभागामध्ये बनवलेली आहे, कार्यकर्त्यांना काय सांग म्हणजे कशा प्रकारे संदेश द्याल तुम्ही आमच्या माध्यमातून आणि काय तुमचा अजेंडा राहणार? प्रभाग पद्धतीच्या निवडणुका हो कि वार्ड पद्धतीच्या निवडणुका हो, पूर्व नागपूरमध्ये आजपर्यंत सगळ्यात जास्त नगरसेवक निवडून आणण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलं आहे. मागच्या वेळेस 27 नगरसेवक पूर्व नागपूरमध्ये होते आणि 27 पैकी 24 नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे होते. 24 नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे जनतेने निवडून दिले आणि जनतेने बी हे माहीत आहे का पूर्व नागपूरमध्ये जो कोणी विकास कोणी करू शकते तर हा भारतीय जनता पक्षच करू शकते आणि त्यामुळे निवडणुका कधी हो महानगरपालिकेच्या 100% रिझल्ट हा भारतीय जनता पक्षाचा फेवरेबल राहील आणि त्या दृष्टिकोनातून आमची संघटनात्मक बाजू असेल, आम्ही केलेले कामं असतील, कंटिन्यू आमच्या कार्यकर्त्याच्या, आमच्या माजी नगरसेवकाच्या, आमच्या सगळ्या प्रमुखाशी जनतेची संवाद असेल, संपर्क असेल, हा कंटिन्यू राहते आणि त्यामुळे जनतेलाही वाटते का जे काही होतं ते भारतीय जनता पक्षच करते आणि म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो का 100% रिझल्ट देण्याचं काम हे पूर्व नागपूर करेल. नक्कीच, तुम्ही रेल्वेच्या विकास कामांना घेऊन किंवा जे कामं चालू आहेत त्याला घेऊन सातत्याने पाठपुरावा करता आणि आता हल्ली तुम्ही निवेदन पण दिलंय, काय सांगाल? इतवारी रेल्वे स्टेशन हा त्या काळातला, अंग्रेजाच्या काळातला हा फार जुना रेल्वे स्टेशन आहे आणि इतवारी रेल्वे स्टेशनची माझ्या लगाव इतका मोठ्या प्रमाणात आहे का इतवारी रेल्वे स्टेशनच्या बाजूला एक माझं राहणं आहे. आम्ही त्या काळामध्ये इतवारी रेल्वे स्टेशनच्या दक्षिण द्वारच्या भागामध्ये आम्ही तिथं क्रिकेट खेळायचो, गिल्ली दंडू खेळायचं, त्यावेळेच्या परिस्थिती अनुसार कधी कधी रात्री रेल्वे स्टेशनवर झोपून जायचं आणि म्हणून आम्हाला जेव्हा जेव्हा संधी मिळाली तर त्या रेल्वे स्टेशनच्या बद्दल मला खूप आपुलकी होती का या रेल्वे स्टेशनचा विकास झाला पाहिजे, रेल्वे स्टेशनचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून मी सतत DRM असेल, गडकरी साहेब असेल, फडणवीस साहेब असेल, दिल्लीपर्यंत सगळं मी पत्रव्यवहार करत राहतो कारण त्याची मला एकूण एक जाणकारी त्या ठिकाणी होती आणि म्हणून आज तुम्ही दक्षिण द्वारच्या अगर डेव्हलपमेंट तुम्ही अगर पाहाल तर फार झपाट्याने त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. त्या दिवशी त्याचं विधिवत रूपाने प्राईम मिनिस्टरच्या शुभहस्ते त्याचं उद्घाटन बी झालं. आता त्या काळामध्ये इतवारी बाजार त्या भागामध्ये भरत होता आणि इतवारी बाजार भरता भरता त्या रेल्वे स्टेशनचं नाव बी इतवारी त्या काळामध्ये त्या ठिकाणी झालं. मग मनामध्ये असा प्रश्न आला का या रेल्वे स्टेशनचं नाव इतवारी ठेवून आपण या रेल्वे स्टेशनचं नाव बदललं पाहिजे आणि म्हणून मी महानगरपालिकेला एक प्रस्ताव दिला का इतवारी रेल्वे स्टेशनचं नाव नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी रेल्वे स्टेशन करावं. त्याला महानगरपालिकेने एका मताने सभागृहाने मान्यता दिली, महाराष्ट्राच्या कॅबिनेटने बी मान्यता दिली, केंद्र सरकारने मान्यता दिली आणि त्या दिवशीच्या कार्यक्रमामध्ये त्याच्या विधिवत रूपाने उद्घाटन झालं. आता इतवारी रेल्वे स्टेशनचं नाव नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी रेल्वे स्टेशन हे झालं आहे आणि चांगला कार्यक्रम त्या दिवशी झाला. नक्कीच, लोकसभा निवडणुका पाहता प्रत्येक राजकीय पार्टी जी आहे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतात आहे. भाजपाद्वारा पण कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. येत्या 4 तारखेला नागपुरामध्ये नमो युवा महासंमेलनाचं आयोजन होत आहे आणि JP नड्डा या संमेलनामध्ये युवकांना जे आहे संदेश देणार आहे किंवा मार्गदर्शन करणार आहे, काय सांगाल याबद्दल आणि काय आव्हान करा? नाही, भारतीय जनता पार्टी हे दरवेळेस इलेक्शन मूडमध्येच राहते कारण भारतीय जनता पक्षाच्या एकूण एक कार्यकर्ता हा संघटना असो की जनतेशी संपर्क असो हा कंटिन्यू त्या कामामध्ये व्यस्त राहते आणि निवडणुका समोर ठेवून आम्ही कार्य करत आहो अशातला भाग नाही.
आमच्या संघटनेचं काम फार तेज गतीने सुरू आहे, आमच्या विकासाचे बी काम त्याच्यासोबत तेज गतीने सुरू आहे, जनतेशी आमचा संपर्क बी फार मोठ्या प्रमाणात आहे आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या ज्या बी काही सूचना येतात त्या सगळ्या सूचनांचे आम्ही सगळे कार्यकर्ते पालन करतो आणि आपली संघटना कशी मजबूत राहील आणि नागपूर शहर शहरामध्ये जे गडकरी साहेबाच्या माध्यमातून आज लोकसभेमध्ये जी छाप नागपूर शहरामधून सोडली आहे ती जास्तीत जास्त आणखीन कशी मजबूत होईल आणि आम्ही त्या दृष्टिकोनातून आमचे सगळे प्रमुख कार्यकर्ते आम्ही प्रयत्न करत राहतो आणि म्हणून 4 तारखेला होणाऱ्या या 5 तारखेला होणाऱ्या या युकाच्या मेळाव्याच्या माध्यमातून बी आमची पूर्णपणे तयारी त्या ठिकाणी झाली आहे आणि म्हणून पूर्व नागपूर असेल किंवा नागपूर शहर असेल हा सगळ्या दृष्टिकोनातून आम्ही तयार राहतो, कारण निवडणुका आल्या का आमची तयारी सुरू होत नाही, हे काँग्रेसवाल्याचं काम आहे का निवडणुका आल्या का ते बरसाती मेंढकसारखे बाहेरून कामाला लागतात, राष्ट्रवादीवाले जे 2 दिवस तुमच्या इथं पहिले आले ते लागतात आणि म्हणून त्या लोकांना तर विकासाचं विजन माहीत नाही, त्या लोकांना तर संघटनेचं बी विजन माहीत नाही आणि म्हणून आमचा पक्ष हा सदैव जनतेशी संपर्कात राहते, सदैव संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याशी संपर्कात राहते आणि कंटिन्यू आमच्या इथे ही प्रोसेस सुरू राहते. नक्कीच, ज्याप्रमाणे पूर्व नागपुरात आपण झपाट्याने विकास केला आपल्या कार्यकाळात, आणखीन काही विकास आपल्याला असं वाटतं की आणखीन व्हायचा राहिला किंवा हे काम मी जी माझ्या नागरिकांकरता करायचं आहे सुविधा करायचं असं काही वाटतंय का? नाही, नागरिकांसाठी तर कंटिन्यू आम्ही सदैव तयार राहतोच, परंतु मी दरवेळेस प्रयत्न करत राहतो का केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने जास्तीत जास्त निधी माझ्या पूर्व नागपूरमध्ये कसा येईल आणि पूर्व नागपूरमध्ये निधी देण्याबाबत गडकरी साहेब तर माझ्यावर खूप मेहरबान आहेत, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबही खूप माझ्यावर मेहरबान आहे, कारण आता या काळामध्ये मागच्या 2.5 वर्षाचा इतिहास केला तर महाराष्ट्राचं इंजन बंद होतं आमचं, लेकिन केंद्राचं इंजन सुरू होतं, त्यावेळेस बी आम्ही शांतीनगरचं ओव्हरब्रिज आणलं, आम्ही अनेक अंडरब्रिज आणले, डिप्टी सिंगलचं ओव्हरब्रिज आणलं, आम्ही भांडेवाडीचं ओव्हरब्रिज आणलं आणि कंटिन्यू केंद्र सरकारच्या वतीने काम त्या ठिकाणी सुरू होतं, परंतु आता मागच्या 1.5 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये पुन्हा आमची सरकार आल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात आम्ही निधी महाराष्ट्र सरकारकडून आणला, वाठोड्यामध्ये स्वतंत्रवीर सावरकरांच्या नावाने हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी आताच आम्ही भूमिपूजन काही दिवसाने करणार आहोत, 187 कोटी रुपये देवींजीच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी दिले आहे, 792 कोटी रुपये 7-8 ओव्हरब्रिजसाठी दिले आहे, त्याचेही काम त्या ठिकाणी सुरू आहे. कालच मी पुन्हा 2 GR घेऊन आलो, देवडिया सुतिकाग्रह जे आमचं खूप जुना हॉस्पिटल होतं महानगरपालिकेचं ते टोटली मैदान झालं होतं, त्याच्यावर बी केंद्र आणि राज्य सरकारने मिळून 49 कोटी रुपये तेही आम्हाला त्याचेही GR निघाला आहे. पुन्हा काल मी पुन्हा वारकरी भवन, कारण नागपूर शहर हे संताची नगरी आहे, 50 बेडचं वारकरी भवन त्या ठिकाणी निर्माण व्हावं त्याची 18 कोटी रुपयाच्या कालाचे मी GR त्या ठिकाणी घेऊन आलो. असे अनेक जे कामं राहते, आता नाग नदीचा प्रोजेक्ट हा साहेबाचा प्रोजेक्ट आहे, गडकरी साहेबाच्या नाग नदीवरून एक चांगलं त्या ठिकाणी प्रोजेक्टच्या माध्यमातून एक चांगली नागपूर शहराला दिशा देण्याचं काम त्या माध्यमातून होत आहे. नाग नदीमध्ये जे इफेक्ट जे लोक होणार आहे त्यासाठी स्मार्ट सिटीमध्ये बी त्यांना हाऊसिंगच्या माध्यमातून त्या लोकांना स्थापित त्या ठिकाणी होईल आणि जे होऊ शकते ते फार मोठ्या प्रमाणात काम आम्ही त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न निश्चित स्वरूपात आम्ही करत आहोत. बगडजनमध्ये पुन्हा एक स्विमिंग पूल, कारण स्विमिंग पूल म्हटल्याने आम्ही तिकडेच लोखंडी पुलाकडे आमचे पोरं जात होते, आता नागपूर सुधार पडण्याची प्रक्रिया सुरू केली आहे, बहुतेक त्याचेही टेंडर त्या ठिकाणी येईल. पूर्व नागपूरमध्ये ई लायब्ररी होतीच नाही, आता 8 दिवस पहिले गडकरी साहेबाच्या हस्ते त्याचेही भूमिपूजन त्या ठिकाणी झालं आणि ई लायब्ररीचं बी आता काम त्या ठिकाणी सुरू होत आहे. 55 कोटी रुपयाचे NIT सिमेंटचे रस्त्याचे मागच्या वेळेस 8 दिवसा अगोदर त्याचेही भूमिपूजन होऊन काम सुरू झालं आहे. लगभग या 6 महिन्यामध्ये मी नागपूर सुधार पडण्याकडून 100 कोटीच्या वरत सिमेंट काँक्रीट आणि अन्य विकासाच्या आम्ही कामं केल्या. पुन्हा आता महाराष्ट्र सरकारने मला 81 कोटी रुपये पूर्ण नागपूरच्या डेव्हलपमेंट करता दिल्या, त्याची 4-5 दिवसामध्ये टेंडर येणार आहे. जे होऊ शकते ते सगळे प्रामाणिकपणे काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
खूप खूप धन्यवाद आपले, तुम्ही बीसीएन न्यूजच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या खास मुलाखत या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या विकास कार्याची माहिती आमच्या दर्शकांना दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आजच्या खास मुलाखत या कार्यक्रमामध्ये वेळ झाली इथे थांबण्याची. बघत रहा बीसीएन न्यूज. नमस्कार.